आणि आता एक महत्त्वाची बातमी ती नांदेडमधून. नांदेड शासकीय हॉस्पिटलमधील बळींची संख्या 35 वर गेली आहे. नांदेड येथील अशी माहिती माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी ट्विटरवरून दिलेली आहे. आणखी चौघांचा मृत्यू झालेला आहे. नांदेड शासकीय हॉस्पिटल बळींची संख्या 35 वर गेल्याची माहिती माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी दिलेली आहे. नांदेड येथील डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयातील दुर्दैवी घटनेबाबत आज वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींची बैठक झाली. त्यावेळी माहिती मिळालेली आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सतीश मोहिते यांच्याकडून. सतीश, बळींची संख्या 35 वर गेल्याची माहिती ही अशोक चव्हाण यांनी दिलेली आहे, काय नेमकं घडलेलं आहे? हसन मुश्रीफ आणि गिरीश महाजन पालकमंत्री जेव्हा नांदेडमध्ये पोहोचले, सुरुवातीला त्यांनी वैद्यकीय अधीक्षक अधिष्ठातांच्या कक्षामध्ये बैठक घेतली. या बैठक जवळपास अर्धा तास ही बैठक चालली. यावेळी अशोक चव्हाणांसोबतच नांदेडचे स्थानिक आमदार, जवळपास 5 ते 6 आमदार भाजपा आणि काँग्रेसचे या ठिकाणी होते. वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाची जी परिस्थिती आहे त्याची संपूर्ण माहिती या लोकप्रतिनिधींनी दिली. आणि अशोक चव्हाणांनी आताच काही वेळा अगोदर ट्विट केलेलं आहे की यावेळी हसन मुश्रीफ यांनी एकूण बळींची संख्या जी आहे, म्हणजे मागच्या 48 तासात जी एकूण बळींची संख्या आहे ती 35 वर गेल्याची माहिती दिलेली आहे. अशोक चव्हाणांच्या ट्विटमध्ये एक महत्वाची बाब म्हणजे की त्यांनी एकूण 16 बालकांचा यात समावेश आहे असं म्हटलेलं आहे. त्यामुळं 12 बालक जी काल दगावली होती, तर ही जी अजून रुग्णसंख्या दगावण्याची संख्या आलेली आहे 5, त्यामध्ये 4 बालकांचा समावेश असल्याचं यातून दिसून येत आहे. धन्यवाद सतीश आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. विकासाचा ध्यास म्हणजे